देशाचे विरोधी पक्षनेते पक्षनेते सन्माननीय खासदार राहुल गांधी साहेब यांना भाजप प्रवक्त्यांनी न्यूज 18 या चॅनलवर जाहीररित्या छातीत गोळ्या घालून मारण्याची धमकी दिलेली आहे। त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत आणि त्या गोष्टीसाठी आम्ही हा संविधानिक पद्धतीने मोठा गुन्हा आहे। म्हणजे कोणाला धमकी देणं, जाहीररित्या धमकी देणं हा गुन्हा आहे आणि ह्या गुन्ह्याबद्दल आम्ही जालना येथील कदीम जालना पोलीस स्टेशन येथे FIR नोंदवण्यासाठी आम्ही आलेलो आहोत। FIR इथं नोंदवण्यात आलेला असून त्याच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी आम्ही युवक काँग्रेसचे सचिव या नात्याने केलेली आहे। आणि अगर याच्यावर जर त्यांनी कारवाई केली नाही आणि त्याच्यावर जर मोठी कारवाई केली नाही तर आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून देशभरात मोठं आंदोलन उभं करणार आहोत।